कर्ण नेसून बाई रप्प कर्ण येत जाल्यार बेप्प जाऊन सोयत लोक चप्प्या तोंडानी एकटे म्हणून कोडयो काढून केप्पे जाऊन सोलून वेचे रप्प कर्ण एक दिता दव्या हातानी तिचे 4 कोंबडे 4 गवानी एका चिठी येतात 1000 नावानी दिरवे ताणे लुटून वेला दिरवे देखील देणे दिला घर तिचे सोबून गेला फॉरीन मलानी तिचे 4 कोंबडे 4 गवानी एका चिठी येतात 1000 नावानी दिरवे ताणे लुटून वेला दिरवे देखील देणे दिला घर तिचे सोबून गेला फॉरीन मलानी बावडो दुबय असा रोप्प दुसरो दोहा कटार गप्प रोप्प उपयो नसा तेला बोटीनी कुंबले नेणात एकामेका चिंतलं ताणी फकात म्हाका रजेर येता मोग दिता रुपाची राणी हिचे 4 कोंबडे 4 गवानी एका कपडा येतात बेगा बेगानी कोणी एकटो सेंट दिता दुसरो टाईट पॅन्ट दिता गवाटिका नाव दिला कोंबड्याची राणी हिचे 4 कोंबडे 4 गवानी एका कपडा येतात बेगा बेगानी कोणी एकटो सेंट दिता दुसरो टाईट पॅन्ट दिता गवाटिका नाव दिला कोंबड्याची राणी तिचे सांगून किती आमचे कोंबले रजेर येतात साखरी तयार असता दिल्यार पयली निशाणी साखरे भाशेन उलयताना तेला तुफान कावयताना बोकडे आमचे झेमेतात थोड्याच वरांनी तिचे 4 कोंबडे 4 गवानी रजेर देवून येता सुटा बुटानी एकलो वेता दुसरो येता राणीक आमच्या सांगात दिता सेवा घेऊन फाटी वेता खाली हातानी तिचे 4 कोंबडे 4 गवानी रजेर देवून येता सुटा बुटानी एकलो वेता दुसरो येता राणीक आमच्या सांगात दिता सेवा घेऊन फाटी वेता खाली हातानी